नमस्कार, मी जयंत जगताप. आज तुम्हाला वर्डप्रेसचा यूज करून वेब पेज तयार कसे करायचे ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम गुगलमध्ये जाऊन वर्डप्रेस असे टाईप करा आणि सर्च करा. त्यामध्ये तुम्हाला wordpress.com ही साईट दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर wordpress.com ला गेल्यानंतर तुम्हाला गेट स्टार्टेड ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करा. तुम्हाला जे वेबसाईटचे नाव पाहिजे ते नाव इथे टाका. त्याच्यानंतर तुम्हाला साईट कोणत्या विषयावरती आहे त्याचे नाव टाका. साईटचा उद्देश कोणता आहे ते टाका. आणि तुम्ही बिगिनर आहात तर तुम्ही बिगिनर असे सिलेक्ट करा. आणि कंटिन्यू वर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथे तुमच्या साईटचे जे नाव पाहिजे ते नाव तुम्ही इथे टाईप करा. तुम्हाला काही इथे ऑप्शन मिळतील, त्याच्यामधून एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. तो ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे फ्री मेंबरशिपवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट विथ फ्री मेंबरशिप. पुढे गेल्यानंतर तुमचा ईमेल आय डी, युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुमचं अकाउंट क्रिएट करा. माझे इथे ऑलरेडी तयार केलेले अकाउंट आहे, त्याच्यामध्ये मी लॉग इन करतो आणि नंतर तुम्हाला पुढे वेब पेज कशी ॲड करायची हे सांगतो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असे पेज तयार ओपन होईल. त्यामध्ये साईट पेजेसमध्ये तुम्ही जाऊन इथे ॲड पेज करू शकता. ॲड वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या पेजचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा मजकूर इथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर पब्लिश वरती क्लिक करायचं आहे. पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला तुमची वेबसाईट कशी दिसते ते तुम्हाला व्ह्यू वेबसाईट या ऑप्शन वरती जाऊन दिसते. तिथे गेल्यानंतर तुम्हाला माय रिसर्च नावाचं नवीन टॅब तयार झालेले दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा कंटेंट आणि मजकूर दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही तशाच प्रकारे ब्लॉग्स पण ॲड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर का साईटच्या अपीअरन्समध्ये चेंजेस पाहिजे असतील तर तुम्ही ते कस्टमाइजमध्ये जाऊन थीम चेंज करू शकता आणि कलर, फॉन्ट या सगळ्या गोष्टी तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला विजेट नावाचा एक ऑप्शन आहे. तुम्हाला तुमची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जर का विजेट मार्फत तुम्हाला मेन पेजवर डिस्प्ले करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता. तिथे विजेटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला विजेटचे काही ऑप्शन दिसतील, त्याच्यामध्ये ॲड विजेट करता येईल. अशा प्रकारे तुम्ही वेब प्रेसच्या माध्यमातून फ्रीमध्ये आपली स्वतःची वेबसाईट तयार करू शकता. धन्यवाद.